आज मी तुम्हाला कोबीची भजी दाखवणार आहे। त्यासाठी मी इकडे अर्धा किलो कोबी पातळ लांब असा चिरून घेतला आहे। एक मीडियम साइज कांदा तोही असा लांब पातळ चिरून घेतला आहे। 1 टीस्पून ओवा, थोडंसं मीठ। आता आपण इथे हलक्या हाताने कोबी आणि कांदा कुस्करून घेऊ। जसं आपण कांदा भजी बनवतो त्याच पद्धतीने कोबीची भजी बनवायची आहे। तुम्ही बघू शकाल छान असा कोबी मोकळा झाला आहे। आता यामध्ये हाफ टीस्पून आलं लसूणची पेस्ट, हे ऑप्शनल आहे। 1 टीस्पून जिरं, पाव टीस्पून बडीशेप, 1 टीस्पून सफेद तीळ, कोथिंबीर बारीक चिरलेली। इथे मी 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत। पाव टीस्पून जिरा आणि धन्याची पावडर, हळद, लाल तिखट, थोडीशी कसुरी मेथी, चिमूटभर सोडा। छान असं एकजीव करून घेऊया। यामध्ये मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे। जेवढं भजीसाठी वापरता येईल तेवढंच आपण थोडं थोडं करून पीठ टाकूया। आता मी इथे चवीपुरतं मीठ, आता छान असं बाइंड करून घेऊ। पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही। मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलं होतं। इथे बेसन पिठाचा पूर्ण वापर झालेला नाही। इथे पाऊण वाटी फक्त बेसन पीठ घेतलं आहे। म्हणजे अर्धा किलो कोबीसाठी मला फक्त 100 ग्राम बेसन पीठ लागलं आहे। कढईतलं तेल चांगलं तापलं आहे। आता एक एक करून भजी आपण सोडूया।